हाय फ्रेंड्स, वेलकम टू प्रणालीज किचन। आज आपण बनवणार आहोत बांगडा फ्राय आणि त्याच्यासाठी मी अगदी थोडं साहित्य घेतलंय। मी चिंच ही गरम पाण्यामध्ये टाकून त्याचा कोळ केलेला आहे, सॉल्ट घेतलेला आहे, चिमूटभर मी हळद घेतले आणि ही लाल मिरची पावडर घेतलेली आहे आणि मी हे गव्हाचं पीठ घेतलंय। ह्याच्या जागी तुम्ही तांदळाचं पीठ घेऊ शकता। ह्याच्यामध्ये तुम्ही रवा मिक्स करून सुद्धा फ्राय करू शकता आणि तळण्यासाठी मी तेल घेतलेलं आहे। आधी आपण आपला बांगडा चांगला मॅरिनेट करून घेऊया। त्याच्यासाठी मी आधी एक प्लेट घेते आणि मी हे बांगड्याचे फिलेट्स घेतलेले आहेत। हे दोन बांगड्याचे छान फिलेट्स मी त्याचं डोकं कट करून मध्ये चिरा पडलेले आहेत। हे बघा, आपण आता आधी त्याला छान मीठ चोळून घेऊया। त्याच्यानंतर आपण त्याला हळद लावून घेऊ। हे सगळं आतपर्यंत गेलं पाहिजे। बघा, आता लास्ट आपण त्याला मिरची पावडर छान चोळून घेऊया। हे आमच्याकडे बांगड्याचे फिलेट्स अवेलेबल असतात। त्याला आपण छान चोळून घेऊ सगळं। मी आता हा चिंचेचा कोळ घेतलाय, तो मी याला असा लावून ठेवते। हे फिलेट्स असल्यामुळे मला त्याच्या पाठच्या भागावर सर्व लावता आलं। तुम्ही चिरांच्या मध्ये टाकून घ्या। आपण छान चिरा दिलेला आहे, त्याच्यामध्ये टाकून छान मॅरिनेट करून घ्या। तुम्हाला जर ठेवायचं असेल तर तुम्ही अर्धा तास ठेवू शकता। पटकन फ्राय करायचं असेल तरी चालतं। आता आपले हे मासे मॅरिनेट करून झालेले आहेत। आपण ते अर्धा तास ठेवले होते मॅरिनेशन साठी। आता आपण ते छान गव्हाचं पीठ लावून फ्राय करून घेऊया। आता आपण फ्राय करण्यासाठी या नॉनस्टिक पॅनचा वापर करणार आहोत। त्याच्यामध्ये मी 2 चमचे तेल टाकणार आहे आणि आपण आपलं हे तेल छान गरम झालं की त्याच्यात बांगडे टाकून घेऊ। मी हे बांगडे याच्यात छान घोळून घेते। मी हे गव्हाचं पीठ घेतलंय, तांदळाचं पीठ घेतलं तरी चालतं। त्याला छान असं पीठ पूर्ण लावून घ्या। आपण छान असं पीठ लावून घेतलंय। आता हे चांगले फ्राय होऊ दे। आपला आता बांगडा छान फ्राय झालेला आहे खालून। आपण तो आता टर्न करून घेऊया। आता आपण तो खालून शिजून घेऊया। मी गॅस कमी केलाय। आता जसा हा वरून फ्राय झालाय तसा खालून फ्राय झाल्यानंतर आपला बांगडा फ्राय तयार आहे।
आता आपण मासा आपला टर्न करून घेऊया। दोन्ही साइडने छान शिजलेला आहे तो। आपला आता मासा छान तयार झालाय। आपण आता तो आपल्या सर्विंग प्लेट मध्ये काढून घेऊया। आता हा आपला बांगडा फ्राय तयार आहे। तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला तुमच्याकडे काही वेगळ्या रेसिपी असतील तर नक्की शेअर करा। थँक यू सो मच।